अनंत टी दे रिफ्रेश हमी। निगुडे सीमेवरती असलेल्या क्रशर खाणींमुळे उद्भवलेल्या समस्यांबाबत निगुडे ग्रामस्थांची सावंतवाडी तहसीलदारांसोबत बैठक झाली। या बैठकीत नेमकं काय झालं पाहूयात। नमस्कार। आज निगुडे गावातील ग्रामस्थांनी त्यांच्या आजूबाजूला ज्या दगडखाणे आहेत त्यांच्यामुळे होणाऱ्या त्रासासाठी त्यांनी निवेदन दिलं होतं, उपोषण केलं होतं। त्या अनुषंगाने एक बैठकीचं आयोजन केलं होतं। या बैठकीला RTO विभागाचे अधिकारी, माईन सेफ्टी ऑफिसर मडगाव आणि तहसीलदार सावंतवाडी, त्याचबरोबर निगुडीचे सरपंच महोदय, त्याचबरोबर ग्रामस्थ हे सर्व उपस्थित होते। यामध्ये त्यांच्याकडे ज्या खाणीमुळे होणारा त्रास आहे त्यामध्ये त्यांनी रस्त्याचा प्रमुख प्रश्न होता की त्यांच्या रस्त्यावरून वाहतूक होते, तर त्या संदर्भात आपण संबंधित खाण मालकांना निर्देश दिले की त्यांना जो मंजूर रस्ता आहे त्यामधूनच त्यांनी वाहतूक करावी। त्याचबरोबर आता जे इलेक्शनचं काम चालू आहे, इलेक्शनच्या कामकाजानंतर सर्व यंत्रणांच्या मार्फत त्या परिसराची पाहणी करून त्याच्यामध्ये म्हणजे काय परिस्थिती आहे त्याच्याबद्दल वस्तुस्थितीचा अहवाल आम्ही वरिष्ठ कार्यालयाला पाठवणार आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।